हाय हॅलो नमस्ते, मी प्रज्ञा. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन व्हिडिओ मी बनवते आहे कोकणातून. आम्ही गावी आलो आहे शिमग्यासाठी आणि आता मी चुलीवरती भाजणार आहे सुक्का बांगडा. त्यासाठी तर बांगडा भाजण्यासाठी सर्वात आधी आपल्याला सुकलेला बांगडा लागेल. तर हे बघा, हे बांगडे सुकवून ठेवलेले आहेत असे रशीमध्ये बांधून. तर आता ह्यातला मस्तपैकी चुलीमध्ये भाजणार आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. आता मी जे तुम्हाला बांगडे दाखवले होते सुकवलेले, रशी लावून ठेवलेली त्यांना, त्यातले मी आता हे 2 बांगडे घेतलेत. कारण की जास्त पण भाजलेला बांगडा नसतो, थोडासा खाल्ला तरी तो इनफ असतो. त्यासाठी मी हे घेतलेत 2 बांगडे. तर आता आपण मस्त चुलीमध्ये भाजूया. ठेवला इथे बांगडा भाजत. एक एकच भाजतेस ना? हो, सगळे एकदम ढग लागते ना ती. आणि चिमटा पण लई छोटा. घेऊ का? तो दुसरा घे ना, मोठा घे. एकदम आपल्याला काळा नाही करायचा आहे हा, त्यामुळे नको. हा, शेनीवर चालेल ना? चालेल, ठेव त्याच्यावर भाजी. एक एकच भाजायचा, कारण की कसं 2-2 भाजत बसले तर मग एकाकडे लक्ष देताना दुसऱ्याकडे मग करपून जाईल तसं. हा एक झालाय भाजून, तो आपण नंतर घ्यायचा असा झाडून. आता मी हा दुसरा ठेवते. जरा असं नॉर्मलच पाहिजे ना, भिजतो पण. हां, जास्त फास्ट केलं तर लगेच करपून जाणार ना, मग आतमध्ये कच्चंच राहणार ते. जास्त पण आग नको आहे त्याच्यासाठी. आणि सारखा तो असा पलटायलाच लागतो, कारण की असं ठेवून बिंदास बसू शकत नाही आपण, करपून जाणार आहे. मी सुद्धा फर्स्ट टाईमच भाजते, त्यामुळे मी असं कॉन्फिडेन्सली नाही सांगू शकत. पण कारण गॅसवरती भाजायला जमतो, गॅसची आपण कसं फ्लेम करू शकतो ना, स्लो मीडियम वगैरे. चुलीचं कसं तसं नसतं, एकदा विस्तव पेटला की मग कसं. पण चुलीचा सुद्धा अनुभव घ्यायला पाहिजे ना. सगळ्याच गोष्टी गॅसवरती भाजून त्याची टेस्ट नाही लागत. हा सुका बांगडा हा चुलीतच भाजलेला चांगला. झालाय बांगडा हा चुलीत भाजून. आता ह्याला हे वरचं असं सर्व झाडून घ्यायचं आणि मग खायला रेडी. भाकरीसोबत किंवा पिठी भात आणि सुका भाजलेला बांगडा मस्त लागतो. व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अजून कोणी केलं नसेल तर. भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.